सांगा. इंजिनियर. डिअर येतं, बरोबर आहे. अजून काय येतं? कीप पण येतं. कीप. नंतर आहे यश. एफ फॉर फिश. फिश. लेफ्ट हँड. जी. जी फॉर गोट. ग्रेप्स. हां. ग्रेप्स. यश. हॉट बरोबर आहे. आय. आय फॉर काय तर? आय येतं बघा इथं. परत इथे काय येतं? ई येतं. आई पण येतं. नंतर काय येतं इथं? ई येतं. परत काय येतं इथं? आय म्हणजे काय सांगा? इथं आईस्क्रीम येतं. इथे काय येतं? आईस्क्रीम. इथं सांगायचंय. आय फॉर आयडिया. आपण म्हणतो ना आयडिया. ई म्हणजे काय येतं? तुम्ही पेन वापरताय ना, पेनामध्ये काय असते? इंक असते. बरोबर. म्हणजे काय येतं? बर्ड. इथे काय होतो? तुमचा जो आय आहे तो काय होतो? सायलेंट होतो. काय होतो? सायलेंट होतो. इथे काय येतं? बर्ड. शर्ट. हा. जे फॉर जोकर. जीप. बरोबर. के फॉर अजून काय येतं? इथं जंप